मी आज व्हेजिटेबल ब्राऊन राईस बनवते आहे, ते पण जिम आणि डायटिंग करतात ना त्या मुलांसाठी मुलींसाठी. आणि त्याचं मी आता साहित्य दाखवते. हे ब्राऊन राईस आहे, एक वाटी बघा, ही वाटी छोटी घेतली आहे. हे बघा, म्हणजे एका टायमासाठी एका मुलासाठी आहे ना, एका टायमाला असे एक वाटी, अशी छोटी एक वाटी घ्यायची. कारण का भात जास्त खायचा नसतो डायटिंग करणाऱ्या मुलांनी, म्हणून हे ब्राऊन राईस आहे ना त्यांच्यासाठी खास भात आहे. आणि ह्याच्यासाठी आहे ना, म्हणजे अजून त्याच्यामध्ये व्हेजिटेबल पाहिजे ना, म्हणून हे सर्व साहित्य घेतलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. हा गाजर आहे, थोडासा गाजर घ्यायचा, थोडा मुळा घ्यायचा. हे वाटाणे घ्यायचे, हिरवे वाटाणे मटर, हे असे थोडे घ्यायचे. हा कांदा कापून घेतला आहे थोडासा. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे कोथिंबीर आहे. हा मिरची मसाला आहे, थोडासाच घ्यायचा. हा गरम मसाला आहे. हे तेल आहे, म्हणजे 1-1.5 चमचा घेतला आहे तेल. हा टोमॅटो आहे एक. हे फ्लावरचे तुकडे घेतले आहे, असे छोटे एक वाटी घ्यायचे. आणि हे मीठ आहे, चवीपुरतं मीठ घ्यायचं. आणि आहे ना पाणी आहे शिजण्यासाठी. आता मी पहिलं काय करते ते दाखवते. हे आता पहिलं मी काय करते, हे तांदूळ आहेत ना, हे स्वच्छ पाणी टाकून आहे ना धुवून घ्यायचे. हे चांगले आहे ना हे साफ करून घ्यायचे. 2 पाणी काढून टाकायचे. असे 2दा पाणी टाकून आहे ना असे मस्त धुवून घ्यायचे. आता गॅस पेटवला आहे, कुकर पण ठेवला आहे. कुकरमध्ये डायरेक्ट करायचा. तसं तेल घ्यायचं 1-1.5 चमचा. त्याच्यामध्ये आहे ना हा कांदा टाकायचा. हे अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. आता मी त्याच्यामध्ये आहे ना हे सर्व वाटाणे, मुळा आणि गाजर आहे ना, हे आता सर्व त्याच्यामध्ये असे एकत्र टाकते. त्याच्यामध्ये फ्लावरचे तुकडे टाकते. त्याला आहे ना थोडी जराशी वाफ लावायला द्यायची, म्हणजे कसं तेलामध्ये आहे ना ते व्हेज आहे ना चांगलं लागतं. म्हणजे तेल मुरतं त्याच्यामध्ये, म्हणजे कसं आपलं फ्राय केल्यासारखं म्हणजे छान लागतो खाताना. थोडा आहे ना गॅस म्हणजे एकदम थोडा बारीक करते थोडा, आणि त्याच्यावर थोडं झाकण ठेवते म्हणजे 1 मिनिटासाठी. आता बघूया खोलू. आता मस्त आहे ना, आता फिरवून घ्यायचा. आता मी गॅस बंद म्हणजे थोडा एकदम बारीक करते जरा, आणि कुकर आहे ना खाली घेऊन आता सर्व साहित्य त्याच्यामध्ये टाकते. आता त्याच्यामध्ये पहिले टोमॅटो टाकते. हे मिरची मसाला आणि गरम मसाला आहे. हे तांदूळ आहे धुतलेले. ही कोथिंबीर आहे. आणि आता आपल्याला कसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व आहे ना असं मिक्स करायचं. हे बघा असं छान दिसतं बघा. आता याच्यामध्ये पाणी ओतायचं. 1 ग्लास कमी असं पाणी ओतायचं थोडं. आणि 2 शिट्यामध्ये पण भात होतो. 2-3 शिट्या करायची. हे आता सर्व मिक्स केलं आहे बघा, छान दिसतंय. आता त्याच्यामध्ये आहे ना असं हे भाजी आणि भाताच्या बरोबर आहे ना असं थोडंसं वर पाणी ठेवायचं आणि पटकन 2 शिट्या करून घ्यायचे. आणि हे कसं डाल फ्राय करतो ना आपण, तसं झालं तरी पण चालेल, सुक्कं झालं तरी चालेल, म्हणजे असं ते खायला पण मस्त असतं चमच्याने. याला तर आपण मस्त 2-3 शिट्या काढून घ्यायचे. झाकण लावून ठेवते आणि गॅस फास्ट करते. आता मी गॅसवर ठेवला आहे, गॅस पण आता फास्ट केला आहे. आता मी 2-3 शिट्या झाले ना, 3-4 शिट्या करायचे. भाजी आहे म्हणून 3 शिट्या चालेल. आणि मग तुम्हाला मी डायरेक्ट काढून दाखवते. आपल्या गॅस घालवला आहे आणि कुकर आता खाली उतरून दाखवते तुम्हाला. 4 शिट्या झाल्या. आणि अशी कुकरमध्ये हवा आहे की नाही, म्हणजे झाकण खोलायच्या आधी आहे ना असं बघायचं पहिलं. ही बघा, ही वाफ आहे त्याच्यामध्ये, म्हणजे ही वाफ असल्यावर आहे ना झाकण खोलायचं नाही. ही अशी वाफ आहे ना, अशी हवा सगळी घालवून टाकायची बघा.
अशी पूर्ण हवा घालून टाकायची. आता बघा हवा आहे, असं पूर्ण खोलून म्हणजे हवा घालून टाकायची आणि नंतरच आपण कुकर खोलायचं आहे बघा. हे बघा असं झाकण खोलून एकदम मस्त आपला ब्राऊन राईस व्हेजिटेबल हा मस्त असं छान झाला आहे. आणि असं याच्यात थोडं पाणी असलं ना तर आपल्याला ते पाणी नको असेल ना तर काय करायचं, जरा परत गॅस पेटवायचा आणि असं सुका करायचा. असं पण गॅस पेटवला ना मग असं जरा गॅस फास्ट करायचा एकदम आणि आहे ना हे एकदम मस्त शिजायला द्यायचं. आणि मग खाताना पण कसं म्हणजे एकदम मस्त बिर्याणीसारखं आपण पुलाव भात खातो ना तसं मग वाटणार. आता मी पूर्ण सुकून झाल्यावर आहे ना मी तुम्हाला दाखवते. आपलं व्हेजिटेबल ब्राऊन राईस मस्त तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते. मस्त एकदम सुकला आहे. आता मी गॅस बंद करते. आपला व्हेजिटेबल ब्राऊन राईस मस्त छान झाला आहे. असं सर्वांनी आहे ना असं मस्तपैकी करून खायचं.